नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या विशेष भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर विशेष यासाठी की तर आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आपल्या नारिंगरे गावातील श्री गांगेश्वराच्या मंदिरात दरवर्षी मोठा उत्सव साजरा केला जातो। आपण गेले 5 वर्ष हा उत्सव दाखवत आलेलो आहोत। आजचं 5वं वर्ष आहे। तर आधीचे आपले जुने सबस्क्रायबर असतील त्यांनी या आधीचे व्हिडिओ देखील पाहिलेले असतील। तर जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की या उत्सवात काय काय धमाल केली जाते ते। तर मित्रांनो, त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव हा 5 दिवसांचा असतो। आजचा 5वा दिवस आहे आणि गेले 4 दिवसात बरेच सांस्कृतिक कार्यक्रम झालेले आहेत आणि आजही एखादा सांस्कृतिक कार्यक्रम नक्कीच असेल आणि त्यानंतर पालखी सोहळा असेल आणि पालखी सोहळ्यात काय धमाल येते हे आधीच्या व्हिडिओ ज्यांनी बघितले असतील त्यांना माहितीच असेल। आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे यंदाच्या त्रिपुरारी पौर्णिमेत दरवर्षीप्रमाणे बाबू आणि पूनमचं वडापावचं दुकान देखील आहे, तर तिथेही आपण भेट देणार आहोत। आणि त्याचप्रमाणे आपल्याच गावातील श्री भावी देवीच्या मंदिरात दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दीपोत्सवाचा कार्यक्रम असतो, तर तोही आता लवकरच चालू होणार आहे। तर आता सुरुवात आपण त्या कार्यक्रमापासून करूया, त्यानंतर आपल्या गांगेश्वर मंदिरातील सगळे कार्यक्रम चालू होतील। तर सुरुवाती जाऊया बाबल्या पुणग्याच्या दुकानात काय तयारी चालू आहे ती बघूया। अरे आज शेफ बदललेले दिसतात, पण मुंबईवाले शेफ इलेले आहेत खास। चायची जबाबदारी नानांकडे दिलेली आहे। आणि काय ढवळतं तो काय हो, कसं काय काय ढवळत आहे? फक्त ढवळूचं काम कर तुमच्याकडे। आणि आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल हर्षल पण आलेला आहे। याला गणपतीच्या व्हिडिओ तुम्ही पाहिलेलं असेल आज, आणि तेव्हाच तो बोललेला की खास त्रिपुरारी पौर्णिमेच्या उत्सवानिमित्त तो उपस्थित असणार आणि त्याप्रमाणे तो आलेला आहे। 2 दिवसाची सुट्टी घेऊन आलाय, आता राहतोय किती दिवस ते बघूया। 2 दिवसाची सुट्टी भेटली आहे, आता उत्सव बघून डिसाईड होईल। आणि हर्षल सोबतच आमचे जावई बापू पण आलेले आहेत। तुझं गाव कुठलं? मालवण? कट्टा मालवण मधून आलेला आहे तो। आणि बाबलो कैसून तरी तेलाचे पिशवी लपवी सनफ्लॉवर तेल। बॅनर नाही लावला असता? आवश्यकता नाही, कॉन्फिडन्स बघ। गरम काय खाव? गरम नाही जाऊ पडा। गरम म्हणजे तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आपण गांगेश्वराचं दर्शन घेऊन आलेलो आहोत श्री भावई देवीच्या मंदिरात। आणि आता तिथे दीपोत्सवाला सुरुवात झाली आहे। मागे सगळं दिव्यांची लखलखाट तुम्हाला दिसत असेल। हर्षल आणि राजा दोघं पण दिवे लावायचं काम करतात। चला आता जाऊया तिकडे। उत्सवाच्या निमित्ताने उपस्थित सर्व जणांचे हार्दिक स्वागत।
ते काय मिळतात तिकडे लावायला. तिकडे जा मागे बघ. मंदिरातील दीप प्रज्वलन झाले असेल तर बाहेर यायचं. मंदिराच्या कासावरील पण आहेत ते आणि एकच कोकण युट्यूब चॅनलचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आत्ताच आपल्या श्री भावई देवीच्या मंदिरातील दीपोत्सव साजरा झालेला आहे, तो तुम्ही बघितलाच असेल. आणि आता आपल्या गांगेश्वराच्या मंदिरात मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आज जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे तो लहान मुलींचं समई नृत्य आहे ते सध्या चालू आहे. आज तर लवकरच आपण तिथे जाऊया आणि ते बघूया. चला. Yeah.